विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा। यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील। Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn standard first English textbook page number 72. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान नंबर 72. काय आहे रे पान नंबर 72 वर? चला तर मग ओपन युअर टेक्स्ट बुक. व्हेरी गुड. पेज नंबर 72, लेसन नंबर 8.8. We like cooking. 8.8. We like cooking. We आम्हाला, आम्ही. Like आवडते. काय आवडते? कुकिंग, स्वयंपाक करायला आवडतो. चला तर मग करायचा स्वयंपाक. व्हेरी गुड. स्वयंपाक करण्या अगोदर सगळ्यांनी एकच गोष्ट करायची आहे. इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राइब करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग ऍक्टिव्हिटी नंबर 1, लुक, लिसन, रिपीट अँड स्पीक. LOOK लुक, पहा. LISTEN लिसन, ऐका. REPEAT रिपीट, पाठोपाठ म्हणा. अँड आणि स्पीक, SPEAK स्पीक म्हणजे बोला, बोलणे. पहा, ऐका, पाठोपाठ म्हणा आणि बोला. म्हणजेच काय, आपण रोज जे काही इंग्रजीचे पाठ शिकतोय त्याच्यातील सगळे शब्द तुम्ही लक्षात ठेवा, ऐका, म्हणा आणि ते रोजच्या जीवनामध्ये वापरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल, तुमची इंग्रजीची भीती पळून जाईल. चला तर पाहूया काय काय पिक्चर्स आहेत. अगोदर आपण मराठीतून बोलूया. काय आहे, इथे एक माणूस आहे आणि तो भाज्या धुतोय, टोमॅटो धुतोय इथं आणि काहीतरी भाज्या दिसतीये. इथं ही मुलगी काय करते, भाजी कापतीये. आजीबाई काय करतायत, खिसतायत. आजोबा काय करतायत, शेंगा सोलतायत. हे बाबा काय करतायत, पुरी तळतायत. वा, तोंडाला पाणी सुटलं का? आणि इथे ही काय करते, खीर बनवतीये किंवा पातळ असा काहीतरी पदार्थ आहे. पाहूया काय आहे, त्याची प्रत्येक चित्राची माहिती खाली लिहिलेली आहे. ओके, रेडी, स्टार्ट. दिस इज फर्स्ट नंबर पिक्चर. अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स. अनिल काय करतोय, वॉशिंग. वॉशिंग म्हणजे काय रे, धुणे. बरोबर. WASHING वॉशिंग, धुणे. VEGETABLES व्हेजिटेबल्स भाज्या. अनिल भाज्या धुत आहे. बरोबर. आता या ठिकाणी सेकंड पिक्चर. अनिता, काय नाव आहे तिचं, अनिता. अनिता इज कटिंग कॅरट्स. CUTTING कटिंग. कटिंग म्हणजे कापणे. अनिता काय कापत आहे, कॅरट्स. CARROTS कॅरट्स. कॅरेट्स म्हणजे गाजर. अनिता गाजर कापत आहे. ओके, समजलं सगळ्यांना? व्हेरी गुड. नाव दिस इज थर्ड पिक्चर. आजी इज ग्रेटिंग क्युकंबर. GRATING ग्रेटिंग म्हणजे खिसणे. आजी खिसत आहे. काय खिसत आहे, CUCUMBER क्युकंबर, काकडी. व्हेरी गुड. नाव नंबर 4 पिक्चर. नंबर 4 पिक्चर पाहूया आपण. व्हेरी गुड. आजोबा इज शेलिंग पिग्स.
SHELLING selling. पीज शेलिंग म्हणजे सोलणे. शेंगा सोलत आहेत, वाटाण्याच्या शेंगा. ओके, व्हेरी गुड. पीज म्हणजे शेंगा. मग त्या कोणत्याही असतील, वाटाण्याच्या असतील, घेवड्याच्या असतील, पावट्याच्या असतील. आजोबा शेंगा सोलत आहेत. काय काय आपण पहिल्यापासून पाहूया. दिस इज अनिल. अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स. व्हेरी गुड. हु इज दिस? Anita. What's Anita doing? Anita is cutting carrots. Very good. Who is this? This is Aji. What's Aji doing? Aji is grating cucumber. Very good. Now picture number 4. Who is this? Azoba. What's Azoba doing? Tell me. Very good. Azoba is shelling pigs. Very good. सगळ्यांना समजलंय, सगळ्यांनी उत्तर दिली आहेत. पुढे जाऊया आपण. ओके, हु इज दिस? दिस इज फादर. दिस इज फादर. व्हॉट्स फादर डुईंग? फादर इज फ्राईंग पुरीज. FRYING फ्राईंग. फ्राईंग म्हणजे तळणे. काय तळत आहेत? पुरी. छान छान गरम पुऱ्या आहेत, फुगलेल्या टम्म. नाव लास्ट पिक्चर. हु इज दिस? दिस इज मदर. व्हॉट्स मदर डुईंग? मदर इज मेकिंग खीर. आई खीर बनवत आहे. सोपं आहे ना? इझी. मग आता काय करायचंय? आता जसे मी तुम्हाला प्रश्न विचारले तसे प्रश्न याच्यावर तयार करायचे आणि विचारायचे. व्हॉट इज फादर डुईंग? ही इज फ्राईंग पुरीज. व्हॉट इज मदर डुईंग? शी इज मेकिंग खीर. ओके. व्हॉट्स अनिल डुईंग? अनिल इज वॉशिंग व्हेजिटेबल्स किंवा ही इज वॉशिंग व्हेजिटेबल्स. ओके, अंडरस्टँड? व्हेरी गुड. मग कोणकोणत्या आपल्याला क्रिया समजल्या किचन मधल्या? वॉशिंग, कटिंग, शेलिंग, ग्रेटिंग, फ्राईंग अँड मेकिंग. ओके, त्या सगळ्या क्रिया लिहून काढायच्या, त्याचा अर्थ लिहायचे. आणि जसे या ठिकाणी आपण सेंटेन्सेस रिपीट केलेत, रीड केलेत, हो की नाही, या सगळ्याचा वापर दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही करायचा आहे. ओके, चला मग पुढे जायचं. पुढे काय आहे रे? पहा, इथं लिहिलंय व्हॉट वी यूज इन आवर किचन. आपण किचन मध्ये कोणकोणत्या वस्तू वापरतो याचे पिक्चर्स इथं दिलेले आहेत. आपण त्याचा स्टडी करूया. ओके, व्हॉट इज दिस? टेल मी, व्हॉट इज दिस? व्हेरी गुड. पॉट्स. POTS. पॉट्स. पॉट्स म्हणजे भांडी. व्हॉट इज दिस? व्हेरी गुड. दिस इज अ पॅन. अ पॅन. व्हेरी गुड. What is this? Number 3. A sieve. Sieve म्हणजे चाळण. What is this? A knife. Knife म्हणजे चाकू. What is this? This is a spoon. A spoon. चमचा. Okay. What is this? This is a glass. ग्लास म्हणजे ग्लास, पेला. ओके. व्हॉट इज दिस? अ डिश. अ डिश. डिश म्हणजे डिश, छोटी ताट. ओके नाही. व्हॉट इज दिस? अ बाउल. बाउल म्हणजे वाटी. व्हॉट इज दिस? दिस इज अ ट्रे. ओके. व्हॉट इज दिस? दिस इज a pressure cooker. A pressure cooker. What is this? This is
A mixer. What is this? This is a grater. पहा पुन्हा एकदा नाव पाहूया. माझ्या पाठोपाठ म्हणा, रिपीट करा. POTS pots, PAN pan, SIEB sieve, KNIFE knife, SPOON spoon, GLASS glass, DISH dish, BOWL bowl, TRAY tray, PRESSURE pressure, COOKER cooker, a pressure cooker, MIXER mixer, a mixer, GRATER grater, a grater. ओके, खिसणी. समजलं सगळ्यांना? I hope all of you enjoy this lesson. In this lesson, we know about our kitchens. Okay, what we use in our kitchen and actions. Okay, सगळ्यांना समजलं? Very good. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय. सी यू. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.